बावीस आणि तेवीस ठाकरे गटाचा मेळावा आहे नाशिकमध्ये बावीस आणि तेवीस तारखेला, आपली काय प्रतिक्रिया द्या असताना? कारण राम जन्मभूमीचं प्राण प्रतिष्ठापन बावीस आहे, तेवीस तारखेला बाळासाहेबांचा जन्मदिवस आहे. त्यांचा मेळावा चांगली गोष्ट आहे, परंतु काळाराम मंदिराचा इतिहास असा आहे की राम जेव्हा वनवासाला गेले होते त्या टायमाला काळाराम मंदिरामध्ये ते थांबले होते, म्हणजे तिथे थांबलेले वनवासाला जाताना. कदाचित हे सुद्धा आता मुंबईकडून वनवासाला जाण्याच्या मार्गावर करत असतील, म्हणून ते नाशिकला थांबून तो मेळावा घेऊन जनतेला आता टाटा बाय बाय करण्याची त्यांची मानसिकता झाली असावी म्हणून तिथे तो मेळावा घेत आहेत. थांबवले कोणी? अहो तुम्ही इतका भ्रष्टाचार केलेला आहे, लोकांना एवढं सतवलेलं आहे, जे तुम्ही अनगिनत दौलत जादे जे झालेत ते सर्व सामान्यांच्या पैशावर डल्ला मारून झालेले आणि त्याची चौकशी होत असेल तर त्यात काही गैर नाही. 60 वर्ष सत्ता कुणाची होती देशामध्ये असेल की इकडे असेल, 60 वर्ष सत्ता कोण भोगत आहे? आणि मग ह्या सत्तेपासून ज्यांना माज आलेला आहे त्या माजाला आता कंट्रोल करायचं काम काही एजन्सी करत असतील तर त्यांची झालेली ही पोटदुखी त्याच्यामुळे निर्माण झालेली आहे. आणि म्हणून जो दोषी असेल तो जेलमध्ये जाईल हे आता ठरलेलं गणित आहे. हे मोदी आहे ना, खाऊंगा ना खाणे दुंगा. सर, राम मंदिर 16 प्रत्येक भागातून काही शिवसैनिक असेल, हिंदू बांधव असेल, तो कोणत्याही जाती धर्माचा असेल, कोणत्याही पक्षाचा असेल, हा अयोध्येकडे जायच्या मनस्थितीत आहे. परंतु मोदी साहेबांनी स्वतः आवाहन केलेलं आहे की जास्त प्रमाण येऊ देऊ नका. 22 तारखेला जग म्हणजे देशातूनच नाही तर जगातून लोक जाणार आहेत आणि तिथलची जी व्यवस्था आहे ती ढासळायला नको. मंदिर हे उभं राहिलेलं आहे, ज्यांना निमंत्रित केलं त्यांनी तर यावंच यावं, परंतु जास्त गर्दी करू नये हे त्यांचं आव्हान असल्यामुळं भाजप असेल, शिवसेना असेल किंवा हिंदुत्ववादी संघटना असेल यांनी त्या त्या मतदारसंघामध्ये प्रचंड असे कार्यक्रम आहेत. कोणताही महाराष्ट्रातला एकही मतदारसंघ असा नाही ज्या ठिकाणी ह्या राम मंदिराच्या दिवसाचे जल्लोषाचे कार्यक्रम होत आहेत. नंतर जाणारच, आता हे राम मंदिर हे 500 वर्षानंतर साकार झालेलं स्वप्न आहे, ते पाहण्यासाठी प्रत्येक भारतीय हा राम मंदिरच्या दर्शनाला जाणार आहेत आणि आम्हीही सुद्धा काही लोकांना घेऊन जाणार आहोत. दुसरीकडे प्रकाश आंबेडकर असंही म्हणतात, त्यांनी लिहिलेल्या पत्रात की हा आरएसएस आणि भाजपचा कार्यक्रम आहे त्यामुळे या कार्यक्रमाला ते जाणार नाहीये, त्याच्यानंतर उद्घाटन झाल्यानंतर किंवा प्राणप्रतिष्ठापन झाल्यानंतर ते जाणार आहे. याकडे कसं पाहता, स्वतः शरद पवार यांनी देखील पत्र लिहून तेच कळवलेलं की मंदिर जेव्हा पूर्ण होईल त्यावेळी नक्कीच येईल. चांगलंय, रामाचं दर्शन घ्यावं, ते देवाला मानत नाहीत परंतु ते रामाचं दर्शन घ्यायला जात आहेत हीच एक मोठी बातमी. म्हणून त्यांनी कुणी बांधलं कुणी काय केलं यापेक्षा रामाने त्यांना सुबुद्धी दिली हे काय कमी नाही. बंद करते मोबाईल, बंद कर थोडा सा, त्याला घडेघडे वाजतोय त्याला बंद कर, नाही तर स्विच ऑफ कर. सर, महाराष्ट्र के लिए मराठा आरक्षण एक ज्वलनशील मुद्दा रहा है, बीते कई महीनों से आप संघर्ष कर रहे हैं, मीटिंग्स कर रहे हैं, लेकिन अब मनोज जारंगे पाटिल जो किसके नेता है वो मुंबई की तरफ कूच कर रहे हैं और बड़ी संख्या में अपने साथ समर्थक ला रहे हैं, सरकार की क्या कुछ तैयारी है और ओबीसी के साथ आप कैसे समंजस बैठा रहे हैं? देखिए, सरकार की पहले से भूमिका रह चुकी है कि मराठा समाज को जो कुनबी का आरक्षण देने की जो भूमिका रखी है वो एकनाथ शिंदे साहब ने जिस दिन से मुख्यमंत्री पद की शपथ ली उस दिन से उनकी कोशिश रहे. और जाहिर दसरे के दिन उन्होंने जाहिर छत्रपति शिवाजी महाराज को अभिवादन करके कसम लेके बोला है कि मैं आरक्षण दूंगा. और उसी तरीके से सभी एक्टिविटीज अगर आप देखेंगे तो उस तरीके से चल रही है. कुनबियों का सर्टिफिकेट देना, उनकी नोंद निकालना और जो कमीशन है शिंदे कमीशन है उनको बिठाना, मागासवर्गीय आयोग को पुनर्गठन करना, ये सब प्रक्रिया शुरू हो गई. पिछले 40 सालों से मराठा समाज को भी अनदेखा किया जाता था. उन्होंने आंदोलन किए, उनका आंदोलन का फायदा राजकीय तौर पे उठाया जाता था.
शिंदे साहब की कभी ये भूमिका नहीं रही है। ओबीसी के आरक्षण को धक्का न रखते हुए मराठा समाज को आरक्षण देने की इनकी भूमिका है। मतलब ओबीसी समाज हो या मराठा समाज हो, इनमें कहीं भी झगड़ा नहीं होना चाहिए, ये सरकार की भूमिका है। आज भी जनरल पाटिल जो निकले हैं, अब देखिए ये दो चार महीनों में जो क्या आरक्षण का जो मुद्दा है वो पूरा अभी सॉर्ट आउट होते आ रहा है। अभी आने वाले फरवरी के अधिवेशन में उसकी घोषणा करने वाले हैं। अभी सब जब दिया जा रहा है, सब जब